श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। येणारी निवडणूक आम्हाला जिंकायची आहे, मग ती जिंकण्यासाठी जे करावं लागतं ते करायला सुरुवात करा हे सांगण्यासाठी आजची बैठक। जिरांगे काय सगळे जे कोण असतील, आम्ही BJPची विचारधारा घेऊन चाललेलो आहे। BJPला परत राज्यात सत्तेवर आणण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी जात पात धर्म म्हणत नाही, सर्व धर्म समभाव आहे आणि एक सलोखा मराठवाड्यात महाराष्ट्रात नांदावा हे सांगायला जातो। ते उगाच अंतर्गत काय, आता आमचे वरिष्ठ नेते बसलेले आहेत, चर्चा सुरू आहे, जे आमच्या वाट्याला येईल ते आणि आमच्या मित्रपक्षाच्या सगळ्या जागा निवडून आणण्याची जबाबदारी आमची। मी पण करतो ना, उद्धव मिया तो आता राहिलाच नाही आहे। हिंदुत्वासाठी माननीय बाळासाहेबांनी आयुष्य घालवलं आणि यांनी हिंदुत्वाला मुठमाती दिली आणि त्यांना घरापर्यंत येऊन धर्म बदलायचं काम चाललंय त्याचं। आणि त्या उद्धव ठाकरे बोलणं आलो तो सायकिक झालाय, पागल झालाय। आयुष्यातील आतापर्यंत जे क्षण आहेत त्याच्यात सगळ्यात अविस्मरणीय असा तो क्षण होता, मी कधी विसरू शकत नाही असा तो क्षण होता आणि म्हणून मी मोदीजींना दीर्घ आयुष्याची प्रार्थना केली। आणि त्यांना विचारत होते कितवीत आहे, काय करता, कुठला गेम खेळता, त्या दोघांनी क्रिकेट सांगितलं, हसले आणि निमिषच्या गालावर हे हसले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।